माझी भाव भक्ती पाहिली दीदी आणि माझी वस्तू मला दावली माझ्या जवळ हो दीदी असं कोण म्हटलं कोणाचे बोलायचे आणि अनेरे घर रे देव गुरुची कृपा मध्ये वर झाली म्हणून त्याला सगळं जग मिळालं पाहिलं आणि माझी वस्तू मला दावली माझ्या जवळ म्हणून पुढं काय सांगितलं काय गुरुने भाव मला पाहिला श्री हात माझ्या ठेवीला बर मग संशय वाची गेला संशय गेला कल्पना सुद्धा गेली हो आणि तिसऱ्या कडव्यात काय सांगितलं गुरुने कानात काय बीज गेले
मंत्र वारे फुंकिले भांड्यावर मग नैनच भरून आले नजर फाकली असं ना आणि पुढं काय सांगितलं का गुरुने हाती मज धरिले मज त्रिकुटावर नेले भांड्यावर पुढे पीठ गोलाट पाहिले खुशाल झालो असं ना स्वामी रामदास म्हणे हे युगी अशी जाणे रामदास म्हणे करी विनंती असं ना किल्ला गुरुपाशी बरोबर म्हणून महाराज आता यांनी सांगितले खंडोबाचा जागर आहे आणि नंदीची कथा लावायची नंदी म्हणल्यावर हा कोणाचा मुलगा सांगायला पाहिजे म्हणून म्हणले महाराज वृत्तासुर ऋषीचा मुलगा बर शिका मुनी आणि त्या शिका मुनीचा मुलगा तो नंदी बर त्या शिका मुनीना म्हणल्यावर काय केलं त्या मानस सरोवरावरती बर अशी तपश्चर्या करू रे करून शिका मुनीने 12 वर्षाची तपश्चर्या करून आणि कमळाचे फुलं निर्माण करून आणि कमळाचे फुलं निर्माण केले 12 वर्षाने एक फुल तयार करायचं आणि अशी तपश्चर्या करी 12 फुलं तयार करणं हार बनवी इंद्राच्या दरबारात गेला असताना त्यानं एवढं 12 वर्षाला एक फुल तयार करून त्याचा हार बनवला आणि इंद्र दरबारात गेला असताना जाता जाता इंद्राला म्हणल्यावर इंद्र इंद्र दरबारात गेला इंद्राने पाहिलं अपमान इंद्राने करून असा अपमान
इंद्रानं असं ना हातीच्या पायाखाली त्याचा हार तुडवला म्हण अपमान शिखामुनीचा केला आणि केल्यावर दरबारामध्ये अपमान केला रे. राग आला म्हणजे त्या शिखामुनीला भले महाराज आता रागाला येऊन रे ऐका करी रे मला कविना बोल कविना रे देवा रे हो दिल्या रागाच्या भरामध्ये पाहून घेतला इंद्रदेवाला. इंद्र रे अरे बिचारे रे गरुड रे शिखामुनीला म्हणल्यावरती जटा खडकाला पाडले शेंडीला गाठ मारली आणि मारल्यावर असा पुत्र तयार करील इंद्रा रे त्याला गती दे तयार दिगती शेंडीला गाठ मारली असा पुत्र तयार करील हसरा आणि मग त्या ठिकाणी शेंडीला गाठ मारल्यानंतर मारल्यावर तीन देवात जाते त्यामध्ये हौस म्हणल्यावरती महाराज यातल्या भांड्यावर आणि तीन देव कोणते भांड्यावरती त्या तिघांचं बी त्या शेंडीमध्ये पेरलं गेलं पेरल्यावर ऐका बर का आता हो इकडे ऐका का बाबा भाऊ लक्ष आहे का माझ्या पुढे चुकलं सांगणार चुकलं सांगणार आहे का आता चुकलं मी आता चुकलं तीन देव कोणते तुम्ही सांगत ना आम्ही ऐकत मग चुकलं म्हणताय ना नाही आम्ही त्याला येस पुढे चुकली ती विचारणार आहे ना येस दुसरी ती वेगळी येस दुसरी ती वेगळी नंदीची कथा काला म्हणते हा बरोबर आहे ते सांगतो मी तीन देव भांडल्यावर पहिला वरून बनावा वरून देवाची आराधना केली वरून देवाला आमंत्रण केलं असं ना पहिलं बीज वरुणाचं त्या शेंडीमध्ये पेरले ते
दुसरा देव म्हणल्यावर महाराजे बर अरे अग्निर्य नावाजे बोल कविना रे देव रे दिल्या अग्निर्य म्हणल्यावरती दोन झाले हा शेंडी मध्ये बीज पेरलं दोघांनी हा आणि तिसरा कोणता म्हणल्यावर महाराज असायला तिसरा म्हणल्यावर रे हा तो वाई रे बन रे तीन देव म्हणल्यावर रे तिने देवाचा अंश त्याच्यामध्ये शेंडीत पेरला असताना असं ना नंदी तयार झाला शेंडी मध्ये बर आणि मग शेंडीतून तयार झाल्यानंतर हो शिकामुनीना विचार केला हा असा पुत्र तयार करायचा बर आणि त्या तीन देवांचा अंश त्याच्यामध्ये असं ना त्या शिकामुनीला नंदी तयार केला हो आणि तयार केल्यानंतर इंद्राचा सूड घ्यायचा म्हणून आणि इंद्राचा सूड घ्यायचा करता स्वर्गामध्ये जात इंद्रापुरामध्ये असं ना म्हणून नंदीना विचार केला नंदीचा जन्म झाला आणि झाल्यानंतर म्हणले महाराज काय केलं नंदी खायला रे मागत तू इंद्र दरबारात जा असं तिथे लय बगीचे हो लागत एवढे बगीचे फुलाचे नंदिनी करून विचार